That's why Bible says म्हणून बायबल म्हणतं, Christians should honor and respect all men in 1 Peter 2:17. म्हणून पहिलं पेत्र 2:17 मध्ये बायबल म्हणतं की ख्रिश्चन लोकांनी सगळ्याच माणसांना आदर द्यायचा. Every human being bears the image of God. कारण प्रत्येक मानवामध्ये देवाची प्रतिमा आहे, तर आपण प्रत्येकाला Yes. आदर दिला पाहिजे, कारण प्रत्येक मानवात देवाची प्रतिमा आहे. Doesn't Bible say love your neighbor as you love yourself? बायबल म्हणतं ना, स्वतःवर प्रेम करते तसं शेजाऱ्यावर प्रेम कर. Neighbor means not neighbor's wife. Neighbor is your wife next to Shez- you. शेजारी म्हणजे शेजाऱ्याची बायको नाही, शेजारी म्हणजे तुझी बायको तुझ्या शेजारी. Amen. Honor her. She should honor him. तिनं त्याचा मान करावा, त्यानं तिचा मान करावा. Amen. आमेन. And Jesus in his famous story said, आणि येशू त्यांच्या प्रसिद्ध गोष्टीत बोलले, our neighbor is whatever person God has placed right in front of us. आपला शेजारी कोण? तर आपल्या समोर देवाने ज्याला आणलेला आहे तो आपला शेजारी. Amen. आमेन. And the closest neighbor of yours is your spouse. आणि तुझा सगळ्यात जवळचा शेजारी तुझा नवरा किंवा तुझी Amen. बायको. Praise God. देवाला धन्यवाद. So husbands are told specifically to love their wives as Christ loved the church. तर नवऱ्यांना विशिष्टपणे सांगण्यात आलंय, ख्रिस्ताने चर्चवर जसं प्रेम केलं तसं नवऱ्यानी बायकोवर प्रेम केलं पाहिजे स्वतःच्या. And wives are told specifically to respect their husband as the church does to Christ. आणि बायकोला विशिष्टपणे असं सांगितलेलं आहे की चर्च जसं ख्रिस्ताला आदर देत आहे त्या रीतीनं तिनं आपल्या नवऱ्याला आदर द्यावा, Amen. अधीन जावं त्याच्या. That's why म्हणून a woman will look very beautiful if you start loving her स्त्रीवर, correctly. एखाद्या स्त्रीवर, आपल्या बायकोवर तुम्ही योग्य पद्धतीनं प्रेम करायला लागलात ना, किती सुंदर दिसायला लागते. Yes. A woman loved by husband will grow in loveliness. एखादी बायको जिच्यावरती तिचा नवरा अगदी खरोखर प्रेम करत आहे, ती अगदी सुंदर दिसते, सुंदरतेनं राहते. A man respected by his wife will become more respectable. आणि ज्या नवऱ्याला बायकोकडनं आदर मिळतो तोही दिसूनच येतो, कारण की त्याचा आदर सगळीकडे दिसतो.